प्रेज द लॉर्ड. प्रभूच्या नावाला धन्यवाद असो या सुंदरशा वेळेबद्दल की परमेश्वराने तुमच्या आणि माझ्यासाठी आजचा दिवस दाखवलेला आहे. परत एकदा आपलं बायबल टीच या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि ह्यावेळेस हेडिंग वाचल्यानुसार आपण उपासाबद्दल बोलत आहोत आणि विशेष करून या दिवसामध्ये परमेश्वर आपल्याला अद्भुत रीतीने चालवत आहे, म्हणून आपण जास्त वेळ न घेता वचनाकडे जाणार आहोत. जर प्रथमतः तुम्ही ह्या चॅनलवर आलेला आहात तर कृपया करून या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि इतरांनाही आशीर्वादित करण्याचं एक साधन बना आणि एक बायबल टीचद्वारे आपली स्वतःची उन्नती करून घ्या. ह्या चॅनलद्वारे आपल्याला जे काय वचन भेटतील ते निश्चितच प्रभूपासून असतील आणि त्याचं आत्मिक अनुभव तुम्ही निश्चितच घेताल आणि तो तुम्ही साक्षीद्वारे परमेश्वराच्या कृपेने जी साक्ष तुमच्या जीवनात होईल ती निश्चित रीतीने तुम्ही आपल्या कमेंटद्वारे सांगू शकता. जास्त वेळ न घेता आपण आत्ताच्या टॉपिकवर जाऊया. आत्ताचा हा लेन समयचा वेळ चालू आहे आणि उपवास आणि प्रार्थनेबद्दल अनेक लोक बोलत आहे. मी ह्या संदर्भामध्ये एकच गोष्ट सांगू इच्छितो की लेन समय म्हणून उपवासाबद्दल बोलत नाही, की इतर दिवसामध्ये आपण उपवासाबद्दल बोललं जातं, इतर दिवसामध्ये आपण उपवासाबद्दल सांगितलं जातं, शिकवलं जातं. म्हणून काय 40 दिवसाचे उपवास हे आपल्याला काय त्याबद्दल आपण टॉपिक घेत नाहीये. पण उपवास हे कशा प्रकारे आहे, कारण ह्या काळामध्ये अनेक लोक उपवास करत आहे, इतर काळामध्ये उपवास करत आहे. कारण पवित्र शास्त्र हे उपवास करण्यासाठी कोणालाही बळजबरी करत नाही, कारण हा प्रत्येकता त्या विश्वासणाऱ्या व्यक्तीचा तो वैयक्तिक निर्णय आहे की त्यांनी कशा प्रकारे तो उपवास करावा आणि कधी उपवास करावा, ते त्याचे दिवस आहे. मी मागील जो व्हिडिओ आहे तुम्ही पाहू शकता. 40 अंकाबद्दल सांगितलेलं आहे की 40 अंक कशा प्रकारे आपल्याला दर्शवतं, 40 अंक काय सांगतं. त्याच पद्धतीने हा सुद्धा व्हिडिओ त्याच पार्टला धरून आहे की उपवास आहे. उपवास आहे तर नेमकं काय आहे. उपवास तुम्हाला बळजबरी करायला लावलेलं नाहीये. पवित्र शास्त्रामध्ये तुम्हाला असं काही रीतिरिवाजाप्रमाणे सांगितलेलं नाही की तुम्ही ते करावं. जर तुम्ही करत आहात तर गुड, पण तो कसा केला पाहिजे हे आपण अशा पद्धतीनेच पाहणार आहोत. पवित्र शास्त्रामध्ये अशा काही वचनं आहेत ज्या पद्धतीमध्ये त्यांनी उपवास केलेला आहे आणि त्या उपवासामध्ये त्यांनी प्रभूचा गौरव केलेला आहे. आपण वचन वाचणार नाहीये. प्रथमतः मी तुम्हाला सांगत आहे आपण वचन वाचणार नाहीये, कारण जास्त मोठा व्हिडिओ होतो. त्यापेक्षा मी तुम्हाला स्पष्टीकरण देईल, वचनांचे रेफरन्स देईल. तुम्ही ते आपल्या फावल्या वेळामध्ये ते वाचावं आणि त्याचं स्मरण करावं, मनन करावं, चिंतन करावं. तुमचाही वैयक्तिक तो अभ्यास होऊन जाईल. त्यासाठी तुम्ही फक्त जो रेफरन्स येईल त्याद्वारे मी तुम्हाला स्पष्टीकरण देईल आणि त्याचा जेवढं जास्त माझ्याकडून जमेल त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला येईल. निश्चित आपले ह्यावेळेस लक्ष आपण ते वचनाकडेच लावूया की पवित्र शास्त्रामध्ये जर आपण दानिएल याचा 10वा अध्याय आणि 2 आणि 3 वचनामध्ये आपण पाहिलं, दानिएल याचा 10वा अध्याय 2 आणि 3 वचनामध्ये जर आपण पाहिलं, पवित्र शास्त्र अद्भुत रीतीने आपल्याला हे सांगतं की दानिएलने सुद्धा उपवास केलेला आहे. या उपवासामध्ये त्याने काही गोष्टींचा त्याग केलेला आहे. जो त्याग आहे तो कशा पद्धतीचा आहे. पवित्र शास्त्र सांगतं की दानिएलाने ज्यावेळेस उपवास केला, दानिएलाने ज्यावेळेस परमेश्वराकडे याचना केली, परमेश्वराकडे प्रार्थना केली, शोक केला त्यांनी. पवित्र शास्त्र सांगतं त्या वचनामध्ये की त्याने शोक केला. 1 दिवस नाही, 2 दिवस नाही, त्याने 3 हफ्ते, 3 आठवडे त्याने शोक केलेला आहे परमेश्वराजवळ. आणि त्या शोकामध्ये, त्या प्रार्थनेमध्ये, त्या उपवासामध्ये त्याच्या गोष्टीचा त्याग त्यांनी केलेला आहे. तो त्याग आज आपण पाहत आहोत की त्याने पहिलं त्याने एक गोष्ट सांगितलं की मी स्वादिष्ट अन्न म्हणजे जे मांस आहे ते मी खाणार नाही. दुसरी गोष्ट तो म्हणतो की मी द्राक्ष जो आहे तो पिणार नाही. आणि तिसरी गोष्ट तो सांगत आहे की मी तेलाचा जो तैलाभंग आहे तो मी करणार नाही. याचा अर्थ त्याने 3 आठवडे ह्या सर्व गोष्टींचा त्याग करून परमेश्वराच्या समर्पित आपले दिवस घालवले आहेत. त्यांनी शोक केलेला आहे. स्वादिष्ट अन्न म्हणजे काय, जे त्याला हवं ते, जे आपल्या जिभेला चोचले आहे, जे जिभेची आपल्याला आवड आहे, एखाद्याला सुगंध जो भजे वगैरे काय जे चटपटीत प्रकार आहे तो त्यांनी नाही म्हटलेला आहे. त्यावेळेस तो म्हटला की मी 3 हफ्ते त्याचा त्याग करत आहे, 3 आठवडे मी त्या गोष्टीला टाळत आहे. आणि ह्या संबंधाने दानिएल 10:2-3 मध्ये आपल्याला पाहायला भेटतं की त्याने त्याचा त्याग केलेला आहे. ज्यावेळेस पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं की ज्यावेळेस त्यांनी द्राक्षरस 3 आठवडे त्यांनी नाकारलेला आहे आणि त्यावेळेस तेलाभंग म्हणजे काय, त्यांनी तेल डोक्याला लावलं नाही. ह्या गोष्टीचा अर्थ त्या तेलाशी नका जोडू. त्या काळामध्ये, आताच्या काळामध्ये ज्या पद्धतीने आपण सर्वजण एक परफ्यूम, आपल्या स्वतःला सुंदरता दिसण्यासाठी एक तेलाचा एक वेगवेगळे प्रकारे जो सुगंध ज्या गोष्टीचा आपण करतो त्या गोष्टीचा त्यांनी त्याग केलेला आहे. त्या काळामध्ये तेलाभंग करत होते, तो त्यांनी पूर्णपणे आपला नाकारलेला आहे आणि त्याद्वारे त्यांनी उपवास आणि प्रार्थना केलेली आहे. आपण एस्तेर याचा
4 अध्याय 15 ते 16 वचनामध्ये आपण पाहतो पवित्र शास्त्रामध्ये एस्थेरने सुद्धा 3 दिवस व 3 रात्र उपास आणि प्रार्थना केलेल्या आहे. त्या 3 दिवस व 3 रात्रामध्ये तिने कुठल्या गोष्टींचा त्याग केलेला आहे? त्यावेळेस ती म्हणते की मी 3 दिवस 3 रात्र अन्न त्याग करत आहे. आता तुम्ही म्हणताल की दानिएलाने जो केलेला त्याच्यामध्ये पण त्यांनी अन्न नाही, त्याने स्वादिष्ट जे अन्न आहे, जे मांस आहे त्याचा त्याग केलेला आहे. आणि ह्या ठिकाणी हिने जी रोजनिशी आहे, जे अन्नच आहे त्याची गरज तिने पूर्ण बंद केली. 3 दिवस 3 रात्र त्या वचनामध्ये ती 15 आणि 16 वचनामध्ये सांगते की आपल्या तिने ज्या मैत्रिणी आहेत, ज्या दासी आहेत, ज्या दासींबरोबर तिने 3 दिवस व 3 रात्र प्रार्थना केलेली आहे. ते तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की कशासाठी केली, का केली, कारण जास्तीत जास्त वेळामध्ये आपल्याला हे वचन पूर्ण करायचं आहे. पण त्यावेळेस तिने 3 रात्र 3 दिवस हे अन्न त्याग केलेला आहे. आणि अन्न त्याग करून आपल्याला पाहायला भेटतं की तो अन्न त्याग करून देवाने तिला आशीर्वाद निश्चित केलेला आहे. आणि तो अन्न त्यागामध्ये सकाळ दुपार संध्याकाळचं जे काय असतं अन्न, जे कुठलंही अन्न असेल तिने तो त्याग केलेला आहे. आता नवीन करारामध्ये आपण पाहतो की पहिले कोरिंथ्याचा 7वां अध्याय 3, 4, 5 पहिले कोरिंथ्याचा 7वां अध्याय 3, 4, 5 पाऊल हिथं भाषांतरामध्ये वेगवेगळ्या भाषांतरामध्ये वेगवेगळा फरक आहे. मराठी भाषांतरामध्ये पण एक गोष्ट आहे जो 3ऱ्या 4थ्या 5व्या वचनामध्ये पाऊल सांगत आहे की जर तुम्ही एकमेकाच्या संमतीने, जर पती पत्नींनी जर विभक्त राहिले शारीरिक सुखापासून आणि त्याग केला तर उपास आणि प्रार्थनेसाठी, हा शब्द निश्चित लगा, एकमेकाच्या संमतीने उपास प्रार्थनेसाठी जर तुम्ही शारीरिक सुखासाठी लांब राहिले तर ते तुमच्यासाठी योग्य आहे. पण ते तुमच्यासाठी आपण 3 प्रकार पाहिले. एक स्वादिष्ट अन्न, तेलाचा अभंग, आणि त्या गोष्टीमध्ये जो दानिएलाने केला, एस्थेरने दिवस रात्र 3 दिवस रात्र ती स्वतःला तिने आपल्या दासींबरोबर उपास प्रार्थना केली, तिथं अन्न त्याग केला. ही तर शारीरिक गोष्टी बाबतीत ह्या गोष्टी केलेल्या आहेत. आपण एक्सप्लेन करत असताना ह्या गोष्टी जास्त वेळ न घेता हे रेफरन्स तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसतील, त्यावेळेस तुम्ही त्या स्क्रीनच्या द्वारे ते लिहून घ्या. परत एकदा तो व्हिडिओ पहा. जितक्यांदा तुम्ही व्हिडिओ पाहताल तितक्यांदा तुम्ही निश्चित आशीर्वादित होता आणि त्याद्वारे तुम्हाला अभ्यास करायला भेटेल. आणि निश्चित रीतीने पवित्र आत्म्याचं पवित्र वचन, पवित्र सामर्थ्याने पवित्र आत्मा तुम्हाला तो नीती एक्सप्लेन करेल. म्हणजे काय की एकमेकाच्या संमतीने जर पती पत्नी ॲग्री असतील उपास प्रार्थनेसाठी, लक्षात ठेवा तिथे स्पष्ट लिहिलेलं आहे. काही ठिकाणी फक्त प्रार्थना लिहिलेली, पण काही पवित्र शास्त्रामध्ये उपास आणि प्रार्थना ह्या शब्दांचा उल्लेख केलेला आहे. उपासास प्रार्थनेसाठी एकमेकाच्या पासून तुम्ही लांब राहू शकता. तर वेगवेगळ्या प्रकारे आपण प्रत्येक जण वेगवेगळ्या प्रकारचा उपास प्रार्थना करत आहोत. पण निश्चित रीतीने आहे की आज ह्या उपास प्रार्थनेची गरज प्रत्येकाला आहे असं नाही, तर प्रत्येक काळामध्ये उपास प्रार्थना ही केलेली आहे. म्हणजे याचा अर्थ काय की पवित्र शास्त्रामध्ये उपास प्रार्थनेला महत्व आहे. देवाच्या विश्वासणारे लोक, जर तुम्ही आणि मी देवाच्या प्रभूचे विश्वासणारे लोक आहोत, तर निश्चित रीतीने देवाच्या सानिध्यामध्ये आपल्याला जाणं गरजेचं आहे. उपास आणि प्रार्थना करणं गरजेचं आहे, कारण जेणेकरून परमेश्वर तुम्हाला आणि मला त्याद्वारे आशीर्वादित करू इच्छितो, आपल्याला सामर्थ्य देऊ शकतो. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं, तो व्हिडिओ परत जाऊन पाहावा. ज्यांनीच पाहिलं नसेल त्यांनी ह्या चॅनलवरील जो व्हिडिओ आहे 40 अंकाबद्दलचा, त्याच्यामध्ये जाऊन पाहावा की सानिध्य काय भेटतं. आपण उपास करतो, प्रार्थना करतो, आपण त्यावेळेस काय भेटतं, तर त्यावेळेस आपल्याला देवाची कृपा प्राप्त होते, मार्गदर्शन भेटतं, आपल्याला सल्ला भेटतो आणि त्याद्वारे परमेश्वराचं उत्तर आपल्याला भेटतं. निश्चित रीतीने आपण सर्वजण ह्या ठिकाणी ह्याच गोष्टीकडे अपेक्षा करतो. आपण उपास प्रार्थना करतो. अनेक लोकांच्या जे इतर आपण पाहत असतो की वेगवेगळ्यांचे उपास वेगळे असतात. कुणी रात्रीचे उपास पडतं, कुणी दिवसा, कुणी एक स्पेशल वार. परमेश्वराने 365 दिवस तुम्हाला दिलेले आहे. 365 दिवसामध्ये तुम्हाला ज्या वेळेस वाटेल त्यावेळेस परमेश्वराच्या आत्म्यानुसार तुम्ही जा. तो दिवस तुमचा आहे आणि प्रभूचा आहे. हालेलुया, प्रेज द लॉर्ड. परमेश्वर तुम्हाला त्या दिवसामध्ये निश्चित आशीर्वादित करेल. पण उपास करत असताना नेमकं आपण काय केलं पाहिजे, जसं या 3 व्यक्तींनी 3 प्रकारे केलेलं आहे. कुणी स्वादिष्ट अन्न सोडलं, कुणी द्राक्ष सोडला, त्या फक्त त्यांनी तेलाभंग सोडला. 3 दिवस 3 रात्र तिने पूर्णपणे अन्न त्याग केला. यांनी पाऊल ज्यावेळेस सांगतो की ज्यावेळेस पती पत्नीच्या ह्या उपास प्रार्थनेसाठी त्यांनी शारीरिक सुखापासून लांब राहावं. हे प्रत्येकाचं एक्सप्लेन जरी वेगळं आहे, पण पवित्र शास्त्र एका ठिकाणी उपास आणि प्रार्थनेसाठी एक वेगळी गोष्ट सांगत आहे. आपण जर एशियाचा 58 अध्याय 5 ते 11 वचन वाचले, एशियाचा 58 अध्याय 5 ते 11 वचन काय सांगतं आपल्याला, तिथं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की ज्यावेळेस एशिया म्हणत आहे की तुम्ही लोक ओरडता, उपास करतो आम्ही आणि
आणि ते काय होतं, त्याचा परिणाम काय होतो हे विचारण्यापेक्षा उपवास कशा प्रकारे केले जातात ह्याचं सत्य जाणून घ्या. त्यावेळेस एशिया 58:5 ते 11 पूर्ण वाचा तुम्ही, त्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस तो पूर्णपणे सांगतो. एशिया 5 ते 11 वर्षामध्ये सांगतो. एशिया काय म्हणतो, तुम्ही आपले अन्न भुकेल्यांना वाटावे. जर तुम्ही उपवास प्रार्थना उपवास करत आहात त्या दिवसामध्ये, तर आपले अन्न भुकेल्यांना वाटा. विशेष करून जे निराधार राहत आहे त्यांना आपल्या घरी घेऊन या. एवढंच नव्हे, जे दृष्टीस तुम्हाला नग्न पडतील त्यांना आपले वस्त्र द्या. ह्या प्रकारचं जो एशिया संदेष्टा त्यांच्या लोकांना सांगत आहे की नंतर वरडू नका की काय केलं, आमचे उपवास कुठं जातात. कारण आमची योग्य प्रकारे जर उपवास जात असतील तर निश्चिततेने परमेश्वर तुम्हाला त्या उपवासामध्ये आशीर्वादित केल्याशिवाय राहणार नाही. हालेलुया, प्रेज द लॉर्ड. परमेश्वर निश्चितरीतीने तुम्हाला सहाय्य आणि मदत करेल. पण ह्या ठिकाणी आम्हाला शिकणं गरजेचं आहे. ह्या ठिकाणी आम्हाला पाहणं गरजेचं आहे की परमेश्वर कशा प्रकारे आम्हाला आशीर्वादित करत आहे. या ठिकाणी जे मी आता जे आपण पाहत आहोत की त्या ठिकाणी ते हे 3 गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांनी. तुम्ही जा, भुकेल्यांना अन्न द्या, जे तहानलेले आहेत त्यांना प्यायला द्या, जे आहेत जे दृष्टी पडेल त्यांना, आपल्या जे नग्न आहेत त्यांना वस्त्र द्या, जे प्रॉब्लेम आहे, जे समस्येमध्ये आहेत त्यांना तुम्ही आपल्या घरी आणा, त्यांना हे करा. या सर्व गोष्टी तुम्ही सेवा करा. अनेक लोक म्हणतील की ही सेवा आम्ही केली तर आम्हाला जमेल का? निश्चित नाही. जेवढं तुम्हाला जमेल उपवास प्रार्थनेमध्ये तुम्ही ते निश्चित करा आणि परमेश्वराचा गौरव करा. हेच या ठिकाणी परमेश्वराचं वचन आपल्याला अद्भुत रीतीने सांगत आहे. पुढं पाहायला भेटतं तर हे असं केलं तर काय होईल. एशिया संदेश हे पण सांगितलं, जर तुम्ही उपवास प्रार्थनेमध्ये या अशा गोष्टी करताल तर निश्चित तुम्हाला काय होईल, तुमची जखम भरेल. मी थोडक्यात सांगत आहे, तुम्ही वचनामध्ये स्पष्ट वाचू शकता. त्याच्यामध्ये सांगितलंय तुमची जखम भरेल, तुम्ही हाक मारताल तो तुम्हाला उत्तर देईल प्रभू. आणि एवढंच नव्हे, तुम्ही धावा करताल त्यावेळेस परमेश्वर तुम्हाला म्हणेल मी आहे. हालेलुया, प्रेज द लॉर्ड. परमेश्वर काय म्हणेल, मी आहे. याचा अर्थ काय, आज तुम्ही आणि उपवास प्रार्थना, कुणीतरी अडचणीत आहे, कुणी आजारात आहे, कुणी समस्येत आहे, कुणी प्रॉब्लेममध्ये आहे, आर्थिक गोष्टीमध्ये आहे, यासाठीच तर आपण उपवास आणि प्रार्थनामध्ये करतो. कोणाला सेवा करायची आहे, कोणाला सामर्थ्याने भरायचं आहे, त्यासाठीच तुम्ही आणि मी उपवास प्रार्थना करतो. आणि हे तुम्ही आणि मी उपवास प्रार्थना करत असताना त्याचं उत्तर का भेटत नाही हे एशिया म्हणतो, विचारू नका. त्याचं उत्तर ह्यामध्ये लपलेलं आहे, जे 5 ते 11 वचनामध्ये लपलेलं आहे की तुम्ही आणि मी जर उपवास प्रार्थना करतो तर ती योग्य पद्धतीने करा. ज्यावेळेस भुकेले आहेत त्यांना खायला, जे तहानलेले आहेत त्यांना प्यायला द्या, जे वस्त्रहीन आहेत त्यांना वस्त्र द्या, ज्यांना राहायला जागा नाही त्यांना राहायला द्या. म्हणजे याचा अर्थ काय, ते तुमच्या स्वर्गात घेतलं जाईल, ते स्वर्गात मान्य केलं जाईल आणि त्याद्वारे तुम्ही आशीर्वादित होताल. हे कसं काय, हे कुठं सांगितलेले, कारण प्रभू येशू ख्रिस्त ह्याचा दुजारा देत आहे. या वचनाला धरून तो बोलत आहे. मत्ते कृष्णवचन याचा 25वा अध्याय 35, 36, 37 वचनामध्ये. जर तुम्ही नीट वाचा मत्ते याचा 25वा अध्याय 35, 36, 37 वचनामध्ये तो काय म्हणतो, मी भुकेलो होतो तुम्ही मला खायला दिलं, मी तहानलेलो होतो तुम्ही मला प्यायला दिलं, मी परका होतो तुम्ही मला घरी नेलं. प्रभूजी, हे मी कधी केलं असं तुम्ही म्हणता. पण ज्यावेळेस एशिया संदेष्टाचं तुम्हाला हे वचन आठवेल त्यावेळेस एशिया संदेष्टा म्हणतो, तुम्ही हे उपवास आणि प्रार्थनेमध्ये करा. एक उपवास फक्त प्रार्थनेमध्ये करू नका, हे ख्रिस्ती व्यक्तीचं स्वभाव असणं गरजेचं आहे. एक ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांचा हा स्वभाव असणं गरजेचं आहे की ह्या सर्व गोष्टी तो इतरांसाठी करत राहणं गरजेचं आहे. हे स्वर्गात दिलं जातं. त्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, ते तुम्ही मला करता आणि मला करता त्याचं प्रतिफळ निश्चित आहे. हालेलुया, प्रेज द लॉर्ड. परमेश्वर म्हणतो, एशिया संदेशा म्हणतो की तुम्ही धावा करताल तो म्हणून मी आहे, तुम्ही म्हणताल, तुम्ही आवाज देताल तो तुमच्या धावून येईल आणि तुमच्या जखमा भरतील. हालेलुया, प्रेज द लॉर्ड. जर उपवास प्रार्थना एवढंच नव्हे तर आपल्या ख्रिस्ती जीवनामध्ये आपण ह्या सर्व गोष्टी करतो तर निश्चित ह्या गोष्टी आशीर्वादित होतात. उपवास प्रार्थनेमध्ये अधिक केलं करणं गरजेचं आहे. बायबल सांगतं, लक्षात ठेवा, ज्यावेळेस आम्ही भुकेल्यांना, अनेक लोक आहेत की जे अद्भुत रीतीने आपलं अन्न वेस्ट घालवतात, वेगवेगळ्या पार्ट्यांना, वेगवेगळ्या गोष्टींना ते देतात. मला असं वाटतं की अनेक लोकांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. अनेक लग्न कार्यामध्ये तर मी असे बॉडीगार्ड बघितलेले आहेत, नातेवाईक बॉडीगार्ड बघितलेले की जे बॉडीगार्ड लोक नातेवाईक असतात की जे लोक बघत असतात, कोणी परका तर नाही जेवत आहे का, तर अन्न त्यांच्या पोटात जाईल का, तर आमचं बजेट होकल. पण बजेट खरं
पृथ्वीवरचं जगातलं भुकेल, पण स्वर्गामधलं बजेट तुमचं निश्चित वाढेल ज्यावेळेस परमेश्वरासाठी तुम्ही भुकेल्यांना अन्न देताल, ज्यावेळेस तहानलेल्यांना तुम्ही प्यायला देताल, जे परकेत त्यांना आपल्या घरामध्ये नेताल. प्रेज द लॉर्ड. परमेश्वरच्या नावाला धन्यवाद असो. जगातलं बजेट हुकू द्या, स्वर्गातलं बजेट वाढूया. आणि ह्या उपास प्रार्थनेच्या लेन समयामध्ये, ह्या दिवसांमध्ये ज्या वेळेस तुम्हाला, असं नाही मी म्हणत, परत एकदा सांगतो काळजीपूर्वक, की फक्त उपास आणि प्रार्थनेच्या दिवसामध्ये तुम्ही हे करावं, कधीही नाही. ख्रिस्ती व्यक्ती विश्वासणाऱ्याने हे आपल्या जीवनामध्ये रोज निशीमध्ये ह्या गोष्टी कराव्या. हालेलुया. पण उपासामध्ये अधिक आणि अधिक करू. आणि काय करू नये माहितीये का? विशेष करून ज्यावेळेस मत्ते कृती 6 अध्याय आणि 16, 17, 18 वचन, मत्ते 6, 16, 17, 18 वचन हे बारकाईने लक्ष द्या. बारकाईने मी तुमच्यासाठी वाचतो, ते लक्ष द्या. काय येशू ख्रिस्त म्हणतो, लोकांना शिकवतो, ढोंगेपणे करू नका. काय करू ना? ढोंग्यासारखे वागू नका. उपास केले ढोंग्यासारखे वागू नका. लोकांना दिसावं म्हणून आपलं तोंड पाडू नका. काय, लोक अनेकदा इतरांना कळावं म्हणून उपास आहे हे असं वाटतं, की माझा उपास आहे, मी उपास पकडला, हे लोकांना कळलंच पाहिजे. मग ते कुठल्याही प्रकारे ते कळवतील, कसेही कळवतील. असं एकतर मी आजच अनुभव घेतलेला आहे. एक तर फोनवर मला असं सांगण्यात आलेलं आहे की मी खूप थकलो. तर कसं थकले, तर पटकन सांगण्यात आलं की उपास पकडलेला. अरे बापरे. म्हणजे हे सांगण्याची पद्धत वेगळी आहे. जे समोरासमोर असेल तर ते खूप वेगळं दाखवायचा प्रयत्न करतात. कृपया करून पवित्र शास्त्र त्याला मान्य करत नाही. येशू ख्रिस्त स्वतः सांगत आहे की गुप्त उपास म्हणजे गुप्त उपास आहे. ढोंग्यासारखं वागू नका, तोंड पाडू नका, डोक्याला तेल लावा, तोंड स्वच्छ धुवा. आणि ह्या हेतूने करू नका की लोकांनी तुम्हाला ओळखावं की तुम्ही उपास करताय, तर परमेश्वराच्या जो पिता आहे, जो स्वर्गीय पिता आहे, त्याला ते दिसावं की तुमचा उपास तुम्ही करत आहात आणि तो उपास परमेश्वराला मान्य आहे. प्रियांनो, लक्षात ठेवा, मी एकदा सांगतो, उपास तुम्ही फक्त ह्याच दिवसात नाही तर कधीही करा. 365 दिवसामध्ये तुम्ही परमेश्वराच्या सानिध्यात राहा. मी स्वतः परमेश्वराच्या सानिध्यामध्ये असताना उपास आणि प्रार्थना करतो. ज्या वेळेस मला असं वाटतं की मी कमी पडत आहे, मी वाढण्यासाठी मी प्रभूच्या सानिध्यात जातो. मी स्वतःला पवित्र आत्मा मिळण्यासाठी, अभिषेक मिळण्यासाठी मी स्वतः 7 दिवस 7 रात्र हे नॉनस्टॉप उपास प्रार्थना माझ्या बायबल कॉलेजच्या जीवनामध्ये मी केलेलं आहे. आणि मी हा स्वतःचा वैयक्तिक अनुभव, प्रत्येकाचे वैयक्तिक अनुभव वेगवेगळे, तुमचे आणि माझे वैयक्तिक अनुभव वेगवेगळे, पण तो उपास प्रार्थनेला धरून आहे. तुम्ही उपास प्रार्थना निश्चित करताल, निश्चित तुम्हाला उत्तर भेटेल आणि परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करेल. ढोंगी नको. आपल्याला विशेष करून ही गोष्ट टाळणं गरजेचं. तोंड पाडू नका, काय करू नका, कारण हे जगाला खुश करण्यासाठी नाही, पास्टरांना खुश करण्यासाठी नाही, मंडळीमध्ये आपलं नाव मोठं होण्यासाठी नाहीये, तर विशेष करून म्हणजे हे गुप्त तुमच्या परमेश्वराला तुम्ही संतुष्ट करत आहात. मी माझ्या परमेश्वराला संतुष्ट करत आहे, तरच तो उपास आशीर्वादाचा आहे. म्हणून आपण पाहिलं, थोडक्यामध्ये आपण पाहिलं की उपास आणि प्रार्थना हे गरजेचे आहेत, ते कधी पण करा. पण उपास कसे केले पाहिजे, जसं येशया म्हणतो, भुकेल्यांना द्या, तहानलेल्यांना द्या, परक्यांना घरात आणा, निर्वस्त्रांना वस्त्र द्या. आणि हे कोणाला भेटतं, तर येशू ख्रिस्त म्हणतो तुम्ही मला दिलं तर हे निश्चितच प्रतिफळ आहे. आणि निश्चित परमेश्वर म्हणतो, येशू संदेष्टा म्हणतो परमेश्वराच्या वचनाद्वारे, की तो म्हणतो की तुमची जखम भरून येईल, तुम्ही धावा करताल तो मागेल आणि सर्व काही गोष्टी करतात. 3 प्रकार पाहिले की आपण अन्नत्याग कसं करायचं, अन्नत्याग कुणी कशा पद्धतीने केलं, काय केलं, कुणी मांसाचं केलं, ते तुमची इच्छा आहे. तुम्ही जसं कराल ते तुमच्या हातामध्ये. पण पवित्र शास्त्र ज्या पद्धतीने सांगतं की ह्या गोष्टी होणं गरजेचे, जे येशया संदेष्टाने सांगितलेले, येशू ख्रिस्ताने सांगितलेले, आणि हे तुमच्या उपासामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणून उपास प्रार्थनेमध्ये मी शब्द हा घेतो की उपास आणि प्रार्थना. लक्षात ठेवा, उपास आणि प्रार्थना. उपास त्याच्याबरोबर प्रार्थना ही गरजेची आहे. तुम्ही जर इतरत्र जगताल, वेगवेगळ्या गोष्टी करता, तर निश्चित ही काय फेल आहे. कारण तुम्ही उपासाच्या दिवशी आपलं जीवन जगताल तसं नाही. उपासाच्या दिवशी तुम्ही प्रार्थनेमध्ये वेळ घालवा. उपासा काळामध्ये प्रार्थनेमध्ये वेळ घालवा, जास्तीत जास्त घालवा. रोज सकाळी उठणं, रोजच्या दिवसासारखी प्रार्थना नाही, ती वेगळी आहे, देवाच्या सानिध्यात आहे, अभिषेकासाठी आहे, सामर्थ्याने पवित्र आत्मा तुम्हाला मार्गदर्शन करा. निश्चितरित्याने आत्ताच्या व्हिडिओद्वारे देव तुम्हाला आशीर्वादित निश्चित केलेला आहे. आणि माझा विश्वास आहे की जे पण व्हिडिओ पाहून आशीर्वादित झालेले आहेत ते निश्चित कमेंटमध्ये सांगतील की हो, आम्ही आशीर्वादित झालेले, इतरांना पण पाठवा आणि इतरांना आशीर्वादित करू. देवबाप करू ह्या वचनाद्वारे, या सुंदरशा छोटेखानी वचनाद्वारे तुम्हाला देवबाप आशीर्वादित करू आणि त्याद्वारे तुम्हाला अधिक परमेश्वरच्या आधीच जवळ ठेवू आणि तुमच्या सर्व इच्छा ह्या काळामध्ये, या दिवसामध्ये परमेश्वर पूर्ण करू. देवबाप करू तुम्हाला आशीर्वाद.